साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वन विभागात मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा गंभीर आरोप कणकवली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर यांनी केलाय। वन विभागाच्या जमिनीवर झालेलं अतिक्रमण, त्यानंतर वन विभागाच्या ताब्यातील खैर लाकडाची झालेली चोरी आणि कर्मचारी अधिकाऱ्यांचे मतभेद यावर देखील त्यांनी गौप्यस्फोट केलाय। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एका महत्त्वाच्या खात्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा गौप्यस्फोट कणकवली राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर यांनी केला आहे। सध्या हे वन खातं एवढ्या प्रमाणात भ्रष्टाचारी झालेले आहे की यामध्ये अधिकारी आणि जे खालचे कर्मचारी यांच्या संगनमताने हा भ्रष्टाचार झालेला आहे असं त्यांचं मत आहे। नेमकं काय त्यांनी गौप्यस्फोट केला आहे जाणून घेणार आहोत आज पिळणकर यांच्याकडून। पिळणकर साहेब नमस्कार। तुम्ही काही दिवसापासून वन विभागाच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप करतात आणि गेली बरेच दिवस ही चर्चा सुरू आहे। तुम्ही माहिती अधिकाराच्या दृष्टिकोनातून सर्व माहिती देखील मागवली आहे। काय नेमका प्रकार आहे, काय सांगाल? ही गोष्ट खरी आहे की मी माहिती अधिकाऱ्याने माहिती मागवली म्हणून। हे फॉरेस्ट डिपार्टमेंट जे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं, या जिल्ह्यामध्ये अनेक अधिकारी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारामध्ये अडकलेले आहेत आणि याच्या संदर्भात जर कोणी बोलायला गेलं तर ते उडवाउडवीची उत्तर देतात, कामं करत नाहीत। दुसरी गोष्ट, मी त्यांच्याकडे अनेक वेळा माहिती मागवली। आपलं काही ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, काही ठिकाणी जमिनींचे विक्रीचे व्यवहार केलेले आहेत या लोकांनी, हे त्यांच्या निदर्शन आणून दिलं मी, तरीसुद्धा बेपर्वाईने राहून ते उडवाउडवीची उत्तर देतात। त्यांना सगळ्यांना असं वाटतं की आपलं काय कोण करूच शकत नाही, एवढं यांना माज आलेला आहे अधिकाऱ्यांना। मी DFO आहेत जिल्ह्याचे, त्यांना हे पत्र दिलेलं आहे, रितसर पत्र दिलं आहे मी, माझ्या लेटर हेडवर त्यांना पत्र दिलेलं आहे की या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी म्हणून। त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही याचा अर्थ त्या अधिकाऱ्यांचाही त्याच्यात हात आहे आणि आम्हाला त्यांच्यावर आरोप आहे की DFO जर असं करत असतील तर हे चुकीचं करतायत, ते खालच्या अधिकाऱ्यांवर कारवाई का करत नाहीत, ह्याला कारण काय? दुसरी गोष्ट, ह्या कणकवली, खास करून कणकवली तालुका हा फार मोठ्या भ्रष्टाचारात अडकलेला आहे। ह्या भ्रष्टाचारात अडकल्यामुळे तिथल्या खालच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होते, पण वरचा अधिकारी जो प्रमुख अधिकारी आहे तो सुटतो। कालची ACBची धाड, गेल्या 2 महिन्यापूर्वी ACBची धाड पडली, शिर्के नावाच्या माणसाला अटक करण्यात आली ACBच्या माध्यमातून। हे षडयंत्र कोणाचं होतं? डिपार्टमेंटचंच होतं। तिथे मोठा अधिकारी डिपार्टमेंटमध्ये अडकणार होता, त्याच्याऐवजी त्याला अडकवलं गेलं, त्या गरिबाची वाट लावली। आत्ता एक अधिकारी सस्पेंड झाला, एखाद्या छोट्याच्या गोष्टीमुळे, टेक्निकल प्रॉब्लेममुळे काहीतरी कारवाई झालेली असते, त्यांच्या डिपार्टमेंटला माहिती असते, ती गोपनीय असते। 2-2 वर्षापूर्वी, 1-1 वर्षापूर्वी, 3-3 वर्षापूर्वी ज्या काही 5 कामाच्या गोष्टी झाल्या असतील, या गोपनीय गोष्टी बाहेर काय जातात? ह्याला कारण अधिकारीच आहेत। असं असताना त्यांनी त्या 5-6 टेक्निकल प्रॉब्लेम असते त्या अधिकाऱ्याला सस्पेंड केलं। आज त्या बिचाराचं घर उद्ध्वस्त झालं आहे, त्याच्या बायकोला अटॅक आला आहे। सत्यवान सुतार म्हणून तिथला वनपाल आहे, त्याला सस्पेंड केलं या लोकांनी। एका RTIच्या माणसाला हाताला धरून ह्या रेंजरने, माझा आरोप आहे त्याच्यावर, त्याला हाताशी धरून RTI टाकायला लावून 5-6 फोटो आला आहे कुठल्या तरी व्यक्तीचा म्हणून, त्याला सस्पेन्शन करतात। तर इथे अनेक गुन्हे प्रलंबित आहेत फॉरेस्टचे, त्याला कोणच दखल देत नाही, त्याची कोण वाचाच फोडत नाही, त्यांना सोडून दिलं जातं आहे। अनेक मोठे अधिकारी फसलेले आहेत काही गोष्टींमध्ये फॉरेस्टच्या, त्यांच्याकडे कोण चौकशी करत नाही, त्यांची कोण चौकशी लावत नाही। आणि काल जी घटना घडलेली आहे दुर्दैवी, ह्याला संपूर्ण हे फॉरेस्ट खातं जबाबदार आहे जिल्ह्याचं। मी DFO पण जबाबदार आहे तसं म्हणेन। भ्रष्टाचार चालू आहे, एका माझ्या कुरघोड्या चालू आहेत, वरिष्ठ आहेत ते खालच्या लोकांना धंद्याला लावतात, बरोबर आपली पाठ वाचून घेतात आणि खालच्या अधिकाऱ्याला दानला देतात। आता शिर्के नावाचा ग्रस्त जो सस्पेंड झाला आहे, जे ACBच्या रेडमध्ये त्याला पकडलं गेलं, ह्याची दुटी आहे नळव्याला,
ह्याची दुटी नरडव्याला आहे. तो अनेक वर्ष यांचे हप्ते गोळा करण्यासाठी कणकवलीमध्ये काम करत होता या रेंजरच्या हाताखाली. आणि काल मिळालं ते तो बिचारा मेला. त्याचं सस्पेन्शन झालं, त्याला अटक झाली. ही पण गोष्ट दाबली गेली. नावं घेऊ नये म्हणून काय गोष्टी चुकीच्या गेल्या अधिकाऱ्यांनी आणि त्याच्यावर प्रेशर आणलं आणि त्याला थांबवलं गेलं. तो शिर्के काम कुठे करतो? का नाही ती चौकशी झाली? का रेंजरवरती चौकशी त्याची कारवाई झाली नाही? तो नरडव्यात काम करत असतेवेळी कणकवलीत त्याचा पगार कुठून निघतो? नरडव्यातून. तो कणकवलीत काय करतो? ह्याच्याबद्दल माहिती मागवली, माहिती दिली नाही मला त्यांनी, माहिती लपवली. हे माहिती अधिकार म्हणून जे अधिकारी आहे तिथे रेंजर, हे प्रत्येक वेळेला आम्हाला सांगतात आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही. मग हे करतात काय? माहिती अधिकार दुरुपयोग करून उडवाउडी चित्तर द्यायची आणि आम्हाला सांगायचं इथे उपलब्ध माहिती नाही. अपिलात गेल्यानंतर अपिली अधिकारी बोलून घेतो आणि ते माहिती यांनी असं केलं, काय झालं, द्यायला पाहिजे होतं. तिथेही सांगतात नवं कोकणायुक्ताकडे जा. हे बघा, त्या संदर्भात अनेक माहिती आहेत मला माहिती अधिकाऱ्याच्या. आता हे कोकणायुक्तांचं पत्र आहे बघा, मला पोच मिळालेलं. 8 महिने झाले, ह्याच्यात काही कारवाई नाही. वरिष्ठांपासून ते खालच्या लेवलपर्यंत सर्वच, वरिष्ठांपासून तर खालपर्यंत तळागाळापर्यंत भ्रष्टाचाराने माकलेलं असं हे फॉरेस्ट खातं आहे. जर वेळेत या लोकांनी कारवाई केली नाही, येणाऱ्या काळात मी यांचे सगळे धंदे बाहेर काढणार. पुढचा भाग एपिसोड मोठा असेल माझ्याकडून ह्या फॉरेस्टचा. मी सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या, सगळ्यांचे धंदे, केलेला भ्रष्टाचार मी सगळ्यांना इथे नावासहित आणणार, उघड करणार. यांचे बरेचसे व्हिडिओ आहेत माझ्याकडे. दुसरा एक गंभीर आरोप पिळवणकर यांनी केला आहे की फोंडाघाट चेकपोस्टच्या परिसरामध्ये अवैध खैर हा खारेपाटण येथे पकडण्यात आलेला होता आणि खारेपाटणवरून तो फोंडाघाट चेकपोस्ट परिसर वन विभागाच्या परिसरामध्ये लावण्यात आला आणि तिथून या खैरची चोरी झाली आणि त्यानंतर चोरी झाली असं गुन्हा दाखल झाला. त्यांना आरोपी जे होते त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यांना शिक्षा झाली आणि त्याविरोधात सर्वच जे कर्मचारी आहेत ते समोर आले या संदर्भात. आणि म्हणजे एवढा मोठा गंभीर आरोप असताना आणि काही ठिकाणी मग चोरी झालीच नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकं काय प्रकार होता पेनके साहेब हा? ह्या फॉरेस्ट खात्याची तर सगळी नाचक्की झालेली आहे. त्याची इज्जत चव्हाट्यावर आणली आहे अधिकारी लोकांनी. हे केंद्रशासित सरकारी खातं आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, ह्याचं त्यांना भानच नाही आहे. मला सांगा, तुम्ही खैर चोरी झाली, खैराची गाडी पकडली खारेपाटण चेकपोस्टला, तुम्ही वनविभागाच्या फोंडा चेकपोस्टला आणलीत, तिथून 2 लाखाचा खैर चोरीला जातो. ते स्वतः अधिकारी डिटेक्ट करतात. ते डिटेक्ट झाल्यानंतर तिथल्या एका वनपालला सस्पेंड केलं जातं, एकाची बदली केली जाते. असं असताना दोघांवर कारवाई केली जाते, त्यांना अटक केली जाते, त्यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल केला जातो. ह्याच्यानंतर हेच अधिकारी, इथले रेंजर, तिथला मालकी सिद्ध करून खोटं सगळं प्रकरण करून तो मालक चोरीला गेला नाही असं सांगून आपल्या 7 ते 8 कर्मचाऱ्यांसह स्वतःची पाठ चुकून घेतली. स्वतः अडकणार होते ते बाजूला करून घेतलं त्यांनी. ही सगळी खात्याची फसवणूक आहे. जो खैरमालक आहे त्याची फसवणूक केली, जो सस्पेंड गेला त्याची फसवणूक केली, जे दोघं चोर पकडले गेले त्या चोरीच्या गुन्ह्याखाली त्यांना अटक केली. हा प्रकार काय आहे? मग माल चोरीला गेला नाही तर त्यांना अटक का केली? त्यांची बदनामी झाली, त्यांना मानसिक त्रास झाला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, 3 दिवस PC मिळाला. मग चोरी झाली नाही ते कारण, त्यांना अटक करण्याचं कारण काय आहे? ह्याचा खुलासा का करत नाही रेंजर? हा रेंजरच चोर आहे असं मला म्हणायचं आहे. आणि ते अगदी मी पुराव्याने सिद्ध करू शकेन की हे रेंजर याच्यामध्ये गुंतलेले आहेत. स्वतःची पाठ वाचवण्यासाठी, स्वतःची नोकरी वाचवण्यासाठी गोरगरिबांना देऊन ही चोरीच झाली नाही हे परत तेच सिद्ध करतात. मग झालेल्या गुन्ह्याच्याबद्दल ज्या लोकांवर कारवाई झाली, त्यांची बदनामी झाली, त्यांची त्यांची मानहानी झाली, त्यांना मानसिक त्रास झाला, याला जबाबदार कोण? तो सस्पेंड त्याला जबाबदार का? त्याला सस्पेंड का केलं? ही चोरी झाली ना, त्याला सस्पेंड का केलं? सुतार नावाच्या अधिकाऱ्याला. तो वेगळा सुतार नावाचा अधिकारी आहे. हे 1 वर्षापूर्वी झालेलं प्रकरण आहे आणि आता झालेला सुतार हे वेगळं प्रकरण आहे.
मग ह्या सगळ्या कारवाया करताना तुम्ही खोट्या कारवाया करून स्वतःला वाचवण्यासाठी का अशी खोटी कारवाई करता? ह्याच्यावर DFO म्हणून ते लक्ष देणार आहेत का? त्यांना नारवणार साहेब असताना सस्पेंड करा म्हणून पत्र काढलेलं होतं, ते सुद्धा पत्र आहे माझ्याकडे. पण ह्या DFOने कारवाई केलेली नाही. हे जे आता जे DFO आहेत यांना पाठीशी आलं तर मला निदर्शन आलेलं आहे. हे जर असंच करत असतील तर यांनी सिंधुदुर्गात कामच करू नये. माझा आरोप आहे DFOंवर. तुम्हाला जर कर्मचाऱ्यांवर अंकुश ठेवता येत नसेल तर तुम्ही इथून सोडून दुसरा जिल्हा बघा. चांगला सक्षम अधिकारी इथे आला पाहिजे जिल्ह्यामध्ये. आणि माझा आरोप आहे DFOवर. कणकवली विभाग जे वन विभाग आहे त्याने अतिक्रमण देखील केलं होतं आणि तुम्ही त्या संदर्भात मागील त्याचा पाठपुरावा तक्रार केली, त्या संदर्भात काय उत्तर आलं? मी DFO पासून रेंजरपर्यंत तर खालच्या वर सगळ्या अधिकाऱ्यांना मी ACF CCF पर्यंत एक गोष्ट कोल्हापूरला कानावर घातलेली आहे की दक्षिणमध्ये अतिक्रमण झालेलं आहे, फॉरेस्टची जागा विकली गेलेली आहे, तरीसुद्धा तात्पुरती त्यांनी मोजणी केली माझी गोष्ट कानावर घातल्यानंतर. पण हा विषय तसाच आहे, तिथे कुठलीच गोष्ट झालेली नाही. अनेक लाखो रुपयाला फॉरेस्टची विक्री झालेली आहे अशी कल्पना दिली, पण तोसुद्धा विषय थातूरमातूर करून DFO आणि इथले खालचे रेंजर यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. पण येणाऱ्या काळात हा सगळा विषय मी पत्रकारांना घेऊन मोजणी लावून स्वतः हा विषय क्लिअर करणार आहे. दुसरी गोष्ट की हरकुळमध्ये गणपती मंदिराचा अतिक्रमण झाला म्हणून मी अर्ज केला होता, त्यात कारवाईची मागणी केली होती. हे त्याचे कोकण आयुक्तापर्यंत पत्र आणि पत्रव्यवहार केलेला आहे. मूळ विषय असा आहे, मी गणपतीचा भक्त आहे. पहिली गोष्ट सगळ्यांनी लक्षात आलं पाहिजे, त्या गावाल्यानंही कळालं पाहिजे हरकुळच्या, की मी मंदिर पाडायचं म्हटलं नाही. माझी तक्रार अशी आहे, माझा आरोप अधिकाऱ्यांवर आहे की या फोंडा घाटमध्ये हजारो लोक मृत्युमुखी पडलीत ॲक्सिडंटमध्ये. 1 इंचाचा रस्ता फॉरेस्ट डिपार्टमेंट रुंदीकरणासाठी देत नाही. हजारो लोक मेली आहेत, हजारो. ॲक्सिडंट तर दररोज 1-2 ॲक्सिडंट होतात. याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे आणि अधिकारी, मी त्यात माहिती मागवली त्यांच्याकडे. 2018-19, 19-20 या काळामध्ये जे अधिकारी होते त्यापासून तर आज 23पर्यंत जवळजवळ 5 वर्षाचा कालावधी, ह्या अधिकाऱ्यांनी तिथे लक्षच दिलेलं नाही. तुम्ही केंद्र शासनाचा पगार घेता, तुम्ही सरकारी कर्मचारी आहात, तर तिथे फॉरेस्ट म्हणून तुम्ही काय लक्ष देता? हा महत्त्वाचा विषय आहे. या लोकांनी तिथे असं जाऊन सांगितलं त्या गावच्या लोकांना की पिळणकर तुमचं देऊळ पाडायला आम्हाला सांगतायत. ते लोक मला भेटायला आलेत, माझ्या संपर्कातले माझे कार्यकर्ते काय आहेत, संबंधित लोक आहेत. मी त्यांना सांगितलं, बाबा मी गणपतीचा भक्त आहे, मी देऊळ पाडायला सांगितलेलं नाही. माझी या जे काम करत नाही, जे अधिकारी काम चुकारूपणा करतायत, काम करत नाही, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे नुसते खुर्चीत बसून पगार घेतात, यांचा लक्ष नुसता 7-12. जंगलं चोरीला गेली तिकडे लक्ष नाही आहे. 7-12मध्ये पाचकामामध्ये हे लाकूड व्यापारी आहे, मिलवाले आहेत, खैराचे व्यापारी आहेत. या लोकांच्या हप्त्यात आणि त्यांच्या 7-12त पैसे खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात मिळतात. ते लोक मला भेटायला आलेत, माझ्या संपर्कातले माझे कार्यकर्ते काय आहेत, संबंधित लोक आहेत. मी त्यांना सांगितलं, बाबा मी गणपतीचा भक्त आहे, मी देऊळ पाडायला सांगितलेलं नाही. माझी या जे काम करत नाही, जे अधिकारी काम चुकारूपणा करतायत, काम करत नाही, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे नुसते खुर्चीत बसून पगार घेतात, यांचा लक्ष नुसता 7-12त. जंगलं चोरीला गेली तिकडे लक्ष नाही आहे. 7-12मध्ये पाचकामामध्ये हे लाकूड व्यापारी आहे, मिलवाले आहेत, खैराचे व्यापारी आहेत. या लोकांच्या हप्त्यात आणि त्यांच्या 7-12त पैसे खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात मिळतात. त्याच्यामुळे सरकारी जंगल चोरी जातं आहे, फॉरेस्ट खातं चोरी जातं आहे, फॉरेस्ट अतिक्रमण होतं आहे. ह्याच्याकडे तर लक्षच नाही आहे, मुळात बिलकुल लक्ष नाही आहे. पण जर रस्ता करायचा असेल तर ते लगेच रोखतात. जर समजा पायवाट जरी कोणी मागितली तरी हे फॉरेस्ट डिपार्टमेंट कोणाला पायवाटीला एक झाड तोड देत नाही. ही माझी माहिती आहे आणि मी प्रूफ करू शकतो. पण आज एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिक्रमण, मोठ्या प्रमाणात काजू बागा आलेल्या आहेत, लोक आज जागा वापरत आहेत फॉरेस्टची, ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे. आर्थिक व्यवहार करून काय अधिकाऱ्यांनी योग्य मी नावासहित जाहीर करेन, मला सगळं माहिती आहे. किती लाखो रुपयाला व्यवहार केलेला आहे काय अधिकाऱ्यांनी, काय अधिकारी बरबटलेले आहेत.
मी आज त्यांची नावं घेणार नाही, पण योग्य वेळी पुढच्या एपिसोडमध्ये नावासहित मी दाखल सगळ्यांची हे करेन, उल्लेख करेन. कुठे झालं आहे अतिक्रमण, कसा फॉरेस्टची जागा विकली आहे, कोणाला विकली आहे, घेणाऱ्याचं आणि देणाऱ्याची सगळ्यांची नावं ओपन करेन मी. तुम्ही राजकीय हा एक सगळा जो अधिकाऱ्यांचा सगळा भ्रष्टाचार चालू आहे त्याला एक राजकीय वर्दस्त आहे असं एक वाटतंय? खरी गोष्ट आहे. राजकीय वर्दस्ताशिवाय एवढा अधिकाऱ्यांना माझी येईलच कसा? ते आम्ही पण राजकीय, मी एक छोटा कार्यकर्ता आहे राजकीय पक्षाचा. तुम्ही कणकवली तालुका मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो 4 वर्ष. आता मी कणकवली तालुक्यात येऊन काम करतो. मी काय पक्षांना दोष देत नाही आहे, पण जे सत्ताधारी असतात त्यांच्या अभयाखाली हे असे काय अधिकारी त्याचा आधार काम करतात, त्याचा फायदा घेतात. त्याची ताकद कुठेतरी राजकीय असल्यावर होऊ शकत नाही. एवढं मोठं नदी अधिकारी वर्षानुवर्ष 22, 23 वर्ष या जिल्ह्यामधील अधिकारी काम करत आहेत. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, करोड रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. करोड रुपये ज्यांचे प्रॉपर्टी आहेत, ह्या एक अधिकाऱ्याचे बंगले 5-5, 6-6 कोटीचे बंगले आहेत. सांगली, कोल्हापूर, पुणा, कराड, सातारा. मी सिद्ध करून दाखवतो. करोड रुपयाचे बंगले आहेत त्यांचे. मग हे पैसे आले कुठून? अनेक ठिकाणी जमिनी आहेत. CPSला जमिनी आहे त्यांच्या. देवगड, मालवण, वेंगुर्ला मेन स्पॉटला जमिनी आहे त्यांच्या. मग एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पैसा आला कुठून? आणि फॉरेस्टला पगार किती आहे? मग मागे लागल्यानंतर मग नाही बोंबलायचा. मी सगळं रितसर काढेन. मलाही थोडा कायदा कळतो. मी कायद्याच्या बाजूतून या गोष्टीला सगळा छडा लावण्याचा प्रयत्न करणार आहे. काल एका गरीब वनपालाची या सस्पेन्शनमुळे पत्नी गमावली आहे त्याने. एक सुसंस्कृत घराण्यातली मुलगी, तिला ते सहन झालेलं नाही. दररोज पेपरला बातम्या, खोट्यानाट्या चर्चा, TV ला बातम्या, ह्याचा शॉक घेऊन ती मरण पावलेली आहे. सत्यवान सुतारची बायको. ह्यालासुद्धा इथले रेंजर आणि काय अधिकारी जबाबदार आहेत त्याच्यासाठी. त्या जबाबदारी झटकतील. पण मी हे सिद्ध करेन. तिला जो हृदयविकाराचा झटका आला त्याला कारणच आहे. घरी मुलं, लहान मुलं, तो सस्पेंड, पगार नाही, दररोज बातम्या, वेगवेगळ्या प्रकारच्या खोट्यानाट्या. ह्याच्यातून या अधिकाऱ्यांचं षडयंत्र आहे. ह्याच्यामागे जे अधिकारी आहेत येतील बाहेर. जास्त वेळ लागणार नाही याला. निश्चितच कणकवली राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष यांनी, अनंत पिळणकर यांनी वन विभागामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार झाला आहे हे उघड केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वच खालून ते वरिष्ठ पातळीवर कर्मचारी हे देखील आहेत. आणि खैराची चोरी झालीच नाही, आरोपीला अटक झाली, PC झाली, आणि तरी देखील खैराची चोरी झाली असं देखील सांगण्यात आलं आहे. आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे वन विभाग प्रत्येक ठिकाणी आपली जमीन काम करण्यासाठी देत नाही, पण जर समजा एखाद्याला विकूनही टाकली जाते असं एक अस्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी हा भ्रष्टाचार वन विभागामध्ये मोठा होत आहे. ह्याच्यानंतर दुसऱ्याही आणि थोड्या दिवसांनी आपण मोठा खुलासा करणार असं देखील त्यांच्या बोलण्यात त्यांनी सांगितलेलं आहे. साहेब, माहिती अधिकाऱ्याच्या माध्यमातून तुम्ही ही सगळी माहिती, अधिकारी काय सांगतात, माहिती अधिकाऱ्याला काय उत्तर देतात? हे बघा, सगळा हा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा भोगळ कारभार आहे. ह्या अधिकाऱ्यांना एवढा माज आलेला आहे. यांना आता त्यांचा माज उतरवायलाच लागेल मला, आणि मी तसा रस्त्यावर उतरणारच आहे. त्यांना माझ्यासारख्या माणसाने सुद्धा माहिती म्हणून ते माहिती खोटी देतात. काल मला 2,500 पानाची माहिती खोटी दिली आहे या गुणकीकरणे. मी माहिती मागवली वेगळी आणि याने माहिती दिली वेगळी. त्याने स्वतःचे हे बघा चिठ्ठे उघडे केले आहेत. स्वतःच्या नातेवाईकांचे लाखो रुपये नातेवाईकांच्या नावावर काढलेले आहेत. याला जर अधिकार नाही आहे. आणि माहिती अधिकार सांगितलं तर ही माहिती ज्यावेळी मागतात कोणी माहिती अधिकार, त्यावेळी डायरेक्ट सांगतात हे निर्डावलेले अधिकारी की आमच्याकडे कुठलीच माहिती नाही उपलब्ध. तुम्ही करता काय? तुमच्याकडे फॉरेस्ट डिपार्टमेंटची माहिती नाही, तुम्ही फॉरेस्टमध्ये काम करता की कुठल्या कणकवली महापालिकेमध्ये काम करता? झाडू मारायचं त्याचं त्यांनी पहिलं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. ते झाडू कामगार आहेत का रेंजर कणकवलीमध्ये? ते रेंजर असतील तर पूर्ण तालुक्याची त्यांच्याकडे जेवढं रेंज आहे, कणकवली, देवगड, वैभववाडी, ह्या डिपार्टमेंटची त्यांना पूर्ण माहिती असली पाहिजे. मग ते माहिती नाही आम्हाला कसं सांगू शकतात? हा पहिला त्यांचा गुन्हा आहे. ते गुन्हा मान्य. हे काय करतात, तिथून अपिलात जायला होतात आम्हाला ACF जवळ सावंतवाडीला. तिथे तक्रार केली की 8-15 दिवसांनी ते बोलवतात. कोणालाही, माझं सांगत नाही, सर्वसामान्य माणसाची व्यथा आहे. तिथे बोलवलं की ते तिथे बोलवलं, हे स्वतः रेंजर हजर राहत नाही.
मग त्याची तिथे सही घेतली जाते, ते हजर नाही, तक्रारदार हजर, तिथे परत काय याला 90 दिवसाच्या आतमध्ये कोकण आयुक्ताला अपील करा. अरे तुम्ही काय खेळखंडोबा लावला आहे का? काय लाजबीज आहे की नाही तुम्हाला जरा तरी? अधिकारी म्हणून तुम्ही पगार घेता ना? तुम्हाला जी माहिती मागितली जाते त्याची साधी माहिती देता, माहिती ते घ्यायला तो अण्णा हजारे माहिती करा बंद करा, RTI बंद करा. तुम्ही पगार घेता ना? तुम्हाला जी माहिती मागितली जाते त्याची साधी माहिती देता, माहिती ते घ्यायला तो अण्णा हजारे माहिती करा बंद करा, RTI बंद करा. मग पत्रकारांना तुम्ही हाताशी धरून, माझ्या माहितीवर 8 महिने झाले कारवाई नाही, पत्रकार हातात धरून सस्पेन्शन झालं, एखाद्याची बायको गेली, ती कारवाई कशी झाली? मग तुम्ही डिपार्टमेंटली तुमच्यामध्ये काम झालं तर ते कायदेशीर करून घेता, आणि सर्वसामान्य माणसाने जर माहिती मागितला त्यावर तुम्ही लक्ष देणार नाही. अशा अधिकाऱ्यांना इथून पुढे जागा दाखवली जाईल, यांना खुर्चीत बसू देणार नाही जिल्ह्यात, हे त्यांनी लक्षात घ्यावं. नाहीतर मग आमचा हिचका आम्ही दाखवू, आम्ही सोडणार नाही यांना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.